सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90। स्थानिक डीएड बेरोजगारांचं आंदोलन सुरू आहे। आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम असल्यामुळे तोडगा निघत नाहीये। या आंदोलकांची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली। यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही। शाळा आमची पोरं आमची, शिक्षक किती आहे पाहिलो। शाळा आमची पोरं आमची, शिक्षक किती आहे पाहिलो। शाळा आमची पोरं आमची, शिक्षक किती आहे पाहिलो। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। पोरं आमची शाळा आमची, शिक्षक किती आहे पाहिलो, पोरं आमची शाळा आमची, शिक्षक किती आहे पाहिलो, पोरं आमची शाळा आमची, शिक्षक किती आहे पाहिलो। सिंधुदुर्गातील स्थानिक बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे, सिंधुदुर्गातील स्थानिक बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे। गेले 7 दिवस जे डीएड विद्यार्थ्यांचं जे आंदोलन चाललेलं आहे, ह्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा आहेच आणि सकारात्मक भूमिकेतून आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी आज आलो। संबंधित संघटनेचे अध्यक्ष फाले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली आणि निश्चित दीपकभाई केसरकरांनी सुद्धा भूमिका घेतलेली आहे की आपल्या जिल्ह्यातली ही मुलं आहेत आणि ह्या मुलांना योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि अशा भूमिकेमधून एक बैठक बोलवावी मुंबईमध्ये आणि त्या बैठकीमधून काय योग्य मार्ग निघेल अशा पद्धतीची भूमिका त्यांची असल्यामुळे या ठिकाणी आम्ही सगळे सहकारी या ठिकाणी प्रेमानंद देसाई असतील, सुनील दुबळे आहेत, गावडे आणि ह्या संघटनेचे अध्यक्ष फाले आणि त्यांचे सर्व सहकारी आणि ह्या विचाराच्या देवाणघेवाणमधून जर मार्ग निघाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका असल्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करण्यात आलो की आपण गेले 7 दिवस या एवढ्या कोकणातल्या मोठ्या पावसामध्ये आपल्याला खूप सहनशीलतापेक्षाही जास्त त्रास होतोय आणि तो आपल्या लोकांना साहजिकच आम्हाला सुद्धा त्याची जाणीव आहे आणि त्याने ते आंदोलन मागे घ्यावं अशा प्रकारची भूमिका आमची आहे आणि ह्या भूमिकेशी सहमत आम्ही ज्यावेळी होत असताना ह्या जिल्ह्यातील डीएडनं योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळत असताना त्यांनी जे विचार मांडले, ज्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि ह्या गोष्टी व्हायच्या असतील तर ह्या काही चर्चात्मकसुद्धा गोष्टी झाल्या पाहिजेत। त्यांच्या संघटनेशी चर्चा केली पाहिजे। शिक्षण मंत्र्यांची इच्छा आहे की आपल्याशी चर्चा करून शासन स्तरावरती मग ते शिक्षणातील सचिव असतील, वित्त विभाग असेल, कारण ज्यावेळी त्यांना नेमणुका देत असताना अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो। न्यायालयीन काही बाब असेल त्या दृष्टिकोनातून सुद्धा निर्णय घेण्याच्या दृष्टीने सुद्धा चर्चा अधिकाऱ्यांशी करणं गरजेचं आहे। त्याचबरोबर जो शासनाचा GR केला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक वर्तमानपत्रामधून काही लोक विरोध करतात की हे असं होता कामा नये, करता कामा नये, अनेक गोष्टी आहेत आणि ह्याच्यातनं पळवाट काढू शासन स्तरावर योग्य असा मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि तशा प्रकारची भूमिका शिक्षण मंत्र्यांची असल्यामुळे आज या ठिकाणी त्यांना शिष्टमंडळ आमचं सर्व कार्यकर्ते आणि आम्ही सगळेजण त्यांना भेटण्यासाठी आलो। फाले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी सकारात्मक अशी चर्चा केलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलं की आपण एक शिष्टमंडळ आपलं काही प्रतिनिधी हे मुंबईत यावं, त्या ठिकाणी सविस्तर शिक्षण मंत्रीसुद्धा चर्चा करायला आहेत। आपल्याला आठवतं की आत्ता ते स्वतः दूरध्वनीवर त्यांच्याशी बोलले की या तुम्ही आपण सकारात्मक चर्चा करू, संबंधित शासनाचे सर्व अधिकारी बघू, या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आपण सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून या डीएड रोजगारांना न्याय मिळेल
अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.